विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. इंटिग्रेशनच्या चौथ्या लेक्चरमध्ये आपण ही प्रॉपर्टी वापरणार आहे आणि ह्याच्यावर बेस न्यूमेरिकल सॉल्व्ह करणार आहे. जवळजवळ 12 ते 15 प्रॉब्लेम या प्रॉपर्टीवरती बेस आतापर्यंत PYQs मध्ये आहेत. सगळे प्रॉब्लेम इझी आहेत. काही ठिकाणी सबस्टिट्यूशन आहे, काही ठिकाणी डायरेक्ट तुम्हाला आन्सर मिळणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं हे किचकट इंटिग्रेशन नाहीच आहे. तुम्हाला फंक्शन कोणतं आहे, त्यांचं डेरिव्हेटिव्ह कुठलं आहे हे एकदा ओळखता आलं की डायरेक्ट तुम्हाला आन्सर मिळते ना. मग कुठला वेगळा फॉर्म्युला लक्षात ठेवायची गरज नाही आहे. आता क्वेश्चन नंबर 47 आपण स्टार्ट करूया. बघा क्वेश्चन नंबर 47 मध्ये त्यांनी कसं दिलंय बघा की त्यांनी e⁻x दिलंय. ठीक आहे. आणि त्यांनी दिलंय 2 + sin 2x आणि अपॉन 1 + cos 2x. मग मी डिनॉमिनेटर सेपरेट करतो. मग मी इथं लिहितो 1 + cos 2x. इथं लिहितोय मी sin 2x आणि 1 + cos 2x आणि dx. बघा e⁻x हे 2 तसंच 1 + cos 2x फॉर्म्युला पटकन आला पाहिजे. मग 1 + cos 2x चा फॉर्म्युला आहे 2 cos² x. sin 2x त्याचा फॉर्म्युला 2 sin x cos x. फॉर्म्युले पाठ पाहिजेत बरं का. परत 1 + cos 2x म्हणजे 2 cos² x. आता झालं काय बघा आणि इथं dx. ठीक आहे. मग e⁻x बघा 2 ला 2 कॅन्सल, हा cos या स्क्वेअरला कॅन्सल, sin अपॉन cos ते tan x मी अगोदर लिहितो. हे 2 ला 2 कॅन्सल, 1 अपॉन cos² त्याचा रेसिप्रोकल sec² x आणि dx. आता आपण CD साठी विचार करतो ना, डायरेक्ट आन्सर लिहूया ना. बघा ना, याला जर मी फंक्शन म्हणलं तर याचं डेरिव्हेटिव्ह समोर आहे. टॅनचं डेरिव्हेटिव्ह sec² x. मग मला सांगा हे फंक्शन आहे, हे त्याचं डेरिव्हेटिव्ह आहे, तर आन्सर काय असतं e⁻x इंटू फंक्शन. फंक्शन कोण आहे tan x आणि प्लस c. मग तुमचा आन्सर तुम्हाला मिळालेला आहे e⁻x tan x + c. ऑप्शन ए करेक्ट आहे. मग प्रॉब्लेम इझी होता. पण आता लगेच काय करा की हे फॉर्म्युले लिहून घ्या रे. जर 1 + cos 2x असेल तर 2 cos² x. जर 1 - cos असतं तर 2 sin² x. आणि sin 2x चा फॉर्म्युला 2 sin x cos x. आणि आणखीन काय की tan x चं डेरिव्हेटिव्ह sec² x. म्हणजे या टाईपसाठी तुम्हाला डेरिव्हेटिव्हचे पण फॉर्म्युले आलेच पाहिजेत, हे लक्षात घ्या. आता ते झालं की क्वेश्चन नंबर 67 बघा. आता क्वेश्चन नंबर 67 बघितलं की पहिल्यांदा वाटतं की हा या टाईपचा नाहीच आहे. कारण काय दिलंय बघा त्यांनी log x log ex आणि (-2) आणि dx. e⁻x कुठंच नाही आहे. पण मी तुम्हाला सांगतो की हा याच टाईपचा प्रॉब्लेम आहे. कसं ते बघा. आता हे log x ओके डिवायडेड बाय हे जे (-2) आहेत ना ते आपण डिनॉमिनेटर लिहूया आपण, म्हणजे स्क्वेअर होईल. बरोबर आहे. कशाचा स्क्वेअर होईल? log ex चा स्क्वेअर होईल. पण log ex म्हणजे e × x आहे. मग लॉगची प्रॉपर्टी वापरूया ना. मग log e + log x असं सेपरेट होईल ना. आणि log e ची व्हॅल्यू बाळांनो 1 असते. log e ची व्हॅल्यू काय असते 1. आणि हे इथं dx. ओके. आता मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे मगाशी की काही प्रॉब्लेममध्ये सबस्टिट्यूशन करावं लागणार आहे. आणि ते कसं ठरलेलं सबस्टिट्यूशन असणार आहे की तुम्ही log x ला t पुट करा. मग हे लॉगॅरिथम फॉर्म आहे, मग त्याला एक्सपोनेन्शियल फॉर्ममध्ये कन्वर्ट करा म्हणजे x ची व्हॅल्यू e⁻t येईल. मग डिफरन्शिएट करा म्हणजे dx = e⁻t आणि dt येणार. ओके. मग आता नेक्स्ट मी स्टेप इथं लिहितोय. मग i = log x ला आपण t पुट केलंय. खाली 1 + t ब्रॅकेट स्क्वेअर येतोय. ओके. 1 + t त्याला t पुट केले ना. आणि dx ची व्हॅल्यू e⁻t आणि dt. आता मला सांगा आता e⁻t मिळालं की नाही तुम्हाला. ओके. आता हे t आहे ना, मी काय ॲडजस्टमेंट करतोय बघा. माझ्याकडे जे 1 + t ब्रॅकेट स्क्वेअर आहे आणि वरती t आहे, त्यात मी +1 - 1 अशी ॲडजस्टमेंट करतो. +1 आणि -1 आणि हे dt. आता त्यानंतर मी डिनॉमिनेटर सेपरेट करणार आहे. म्हणजे मला मिळालं काय की e⁻t. आता बघा 1 + t ला हा डिनॉमिनेटर सेपरेट दिला तर 1 + t च्या ब्रॅकेटला स्क्वेअर कॅन्सल होईल आणि मला 1/1 + t मिळेल. -1/1 + t ब्रॅकेट स्क्वेअर आणि dt. आता तुम्हाला सांगू का 1/x चं डेरिव्हेटिव्ह -1/x² असतं. तसं बघा ना 1/ ही ब्रॅकेट त्याचं डेरिव्हेटिव्ह -1/ ब्रॅकेट स्क्वेअर. म्हणजे हे फंक्शन आहे आणि हे त्याचं कोण आहे डेरिव्हेटिव्ह. म्हणजे मला आन्सर मिळालं की e⁻t इंटू फंक्शन. फंक्शन कोण आहे 1/1 + t आणि +c. आता सांगू का आता t ची व्हॅल्यू पुट करा. सांगा e⁻t म्हणजे कोण आहे x, म्हणजे इथं x येणार. 1 + t म्हणजे कोण आहे log x. व्हॅल्यू पुट करा
तुम्हाला आन्सर मिळेल. मी तुम्हाला सांगू का, याला तुमच्या लिस्टमध्ये ठेवा. तुम्हाला हा प्रॉब्लेम बघितल्या बघितल्या टाईप ओळखता आला पाहिजे. ओके, आता नेक्स्ट क्वेश्चन ना खूप इझी आहे, हा तुम्ही लिहून घ्या. आणि नंतर क्वेश्चन नंबर 68 बघा, खूप सोपं आहे, पटकन होण्यासारखं आहे. लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय असतं? 1/x. सेम बघा, आता काय दिलंय 68 मध्ये, फक्त लोअर लिमिट आणि अप्पर लिमिट दिलंय बरं का, की e⁻x दिलंय आणि ब्रॅकेटमध्ये 1 + x log x आणि dx. मग बघा 1 to e⁻x या x ना आत मल्टिप्लाय करा, पण तो डिनॉमिनेटरमध्ये आहे ना. मग येणारा मल्टिप्लाय केला, इथं मला 1/x मिळेल, या x ने इथं घेतलं, x ला x कॅन्सल आणि इथं मिळेल log x आणि dx. आता याच्या पुढचं मी तुम्हाला सॉल्व्ह करून देणार नाहीये, तुम्ही करायचं आहे. हे आपलं फंक्शन आहे log x, हे त्याचं डेरिव्हेटिव्ह आहे. फंक्शन कोण आहे ते कळालं. मग आन्सर काय असणार आहे? e⁻x इंटू फंक्शन म्हणजे e⁻x इंटू log x हे तुमचं आन्सर आहे. पण आलेल्या आन्सरमध्ये पहिल्यांदा तुम्ही अप्पर लिमिट पुट करणार जे e आहे आणि नंतर लोअर लिमिट पुट करणार की जे 1 आहे, हे लक्षात घ्या. आणि log e ची व्हॅल्यू 1 असते आणि जेव्हा 1 पुट करणार तेव्हा log 1 ची व्हॅल्यू काय असते? 0. ओके, आता नेक्स्ट जो क्वेश्चन आहे तो क्वेश्चन नंबर 78 बघा, याच टाईपचा क्वेश्चन आहे तो. क्वेश्चन नंबर 78. वाटल्यास तुम्ही काय करा माहिती आहे का, व्हिडिओ पॉज करून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, नाही आला तर मी देतोय सॉल्व्ह करून. बघा 78 असा आहे की i = e⁻x. ह्या e⁻x वरच कळतोय तुम्हाला टाईप, आणि ब्रॅकेटमध्ये लॉग इंटू ब्रॅकेट 1 + tan² x. बर, आणि पुढे दिलंय +2 tan x आणि dx. मी तुम्हाला सांगू का, मी इंटिग्रेशनचे जे व्हिडिओ अपलोड केलेत थिओरॉटिकल थेअरीसाठी बोर्डसाठी, त्यात हा पूर्ण एक्झरसाइज सॉल्व्ह करून दिला. आता तुमच्या पुस्तकात हा एक्झरसाइज आहे, तुम्ही हुडका. ठीक आहे, त्यातले प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करा. आपण PYQ सगळं कव्हर करतोय, पुस्तकातले प्रॉब्लेम पण इम्पॉर्टंट आहेत. आता मी तुम्हाला सांगू का, याला आपण फंक्शन मानूया. आपण बघा, मी आता लिहितोय f(x) log 1 + tan². अरे पण 1 + tan² x म्हणजे sec² x ना, हे आपलं फंक्शन. चला त्याचं डेरिव्हेटिव्ह काढूया. लॉगचं डेरिव्हेटिव्ह 1/sec² x. ओके, बर, sec² x चं डेरिव्हेटिव्ह, किंवा एक काम करूया, चला ठीक आहे, मी काय म्हणतोय बघा, राहू देते 1 + tan² तसंच. मला जरा डेरिव्हेटिव्ह काढायला बरं पडेल, ते 1 + tan² x. मग लॉगचं डेरिव्हेटिव्ह 1/1 + tan² x. चेन रूलनुसार 1चं डेरिव्हेटिव्ह 0, पण tan² चं 2 tan x आणि इंटू टॅनचं डेरिव्हेटिव्ह sec² x. आणि हे 1 + tan² म्हणजे sec² आहेतच बरं का. मग sec² ला sec² कॅन्सल केलं तर उरलं कोण? 2 tan x. पण तुम्हाला बघितल्या पण ते कळालं पाहिजे की हे फंक्शन आहे आणि हे त्याचं कोण आहे सांगा? डेरिव्हेटिव्ह. मग फंक्शन कोण आहे ते कळालं, त्याचं डेरिव्हेटिव्ह आपल्या समोर आहे, तर आन्सर काय येणार? e⁻x इंटू फंक्शन, फंक्शन हे आहे, मग log 1 + tan² x + c हे तुमचं आन्सर. मग हा प्रॉब्लेम पण तुमच्या आता लक्षात आलेला आहे. क्वेश्चन नंबर 87 बघा, क्वेश्चन नंबर 87, पण यात पण एक सबस्टिट्यूशन आहे. टाईप तोच आहे, लक्षात घ्या. फक्त त्यांनी e⁻ जे दिलंय ना कॉस इन्व्हर्स, त्या कॉस इन्व्हर्सला तुम्हाला टी पुट करावं लागणार आहे. मग त्यांनी प्रॉब्लेम असा दिलाय की e⁻cos इन्व्हर्स x, ठीक आहे, x - √1 - x² डिवायडेड बाय √1 - x² आणि dx. आता मी करतोय काय बघा, मी कॉस इन्व्हर्स x ला जर टी पुट केलं, ओके, समजून घेण्याचा प्रयत्न करा, तर x ची व्हॅल्यू cos t येणार आहे. मग ह्या x ची व्हॅल्यू काय येणार आहे? cos t. बरं, हे 1 - cos² म्हणजे ते sin² t येणार आहे, लक्षात घ्या. पण डेरिव्हेटिव्ह काढताना कॉस इन्व्हर्स डेरिव्हेटिव्ह काय असतं रे? -1/√1 - x² dx दॅट इक्वल्स टू dt. मी असं करू शकतो, हे मायनस आहे इकडे देऊ शकतो, म्हणजे मला काय करायला मिळालं बघा, याला मी टी पुट केलंय, कॉस इन्व्हर्स x ला टी पुट केलंय, म्हणजे x ची व्हॅल्यू मला cos t मिळाली, cos t. 1 - cos² म्हणजे sin², त्याचं रूट म्हणजे sin t मिळालं मला. डिवायडेड बाय काय घ्यायची गरज नाहीये, का सांगू का? 1/√1 - x² dx, 1/√1 - dx म्हणजे -dt, म्हणजे मी तर लिहितो -dt. पण आपण काय करू शकतो माहिती आहे का, की या मायनसमुळं आतले साईन चेंज करा, म्हणजे मला e⁻t मिळालं. हे -sin t पहिला लिहा, ते प्लस करा, हे प्लसचं काय करा, -cos t करा. ओके, समजून घ्या बरं का, लक्षात घ्या. इश्यू काय होतं माहिती आहे का, समजून घ्या थोडंसं. इथं आपल्याला फंक्शन ओळखायला जमलं पाहिजे आणि इथं dt.
आता बऱ्याच जणांना वाटेल मी जर साइन फंक्शन घेतलं तर साइनचं डेरिव्हेटिव्ह तर कॉस येतं, नाही चालणार. म्हणजे मला काय करावं लागेल, या मायनस कॉसला फंक्शन ठेवावं लागेल. कॉसचं डेरिव्हेटिव्ह मायनस असतं, त्या मायनसमुळे या मायनसचं प्लस होणार आहे. म्हणजे याला जर फंक्शन मानलं तर हे त्याचं काय असणार आहे, डेरिव्हेटिव्ह. आणि त्यामुळे आन्सर मिळणार आहे e⁻t इंटू फंक्शन, आणि फंक्शन मात्र मायनस कॉस टी आहे प्लस सी. ओके, आता लक्षात घ्या, कॉस टी म्हणजे मी इथं एक्स लिहिणार आहे मायनस एक्स, e⁻t आणि टी म्हणजे कोण आहे, कॉस इनवर्स एक्स. मग तुम्ही जर आन्सर चेक करा, मला मायनस एक्स पाहिजे आणि e⁻ कॉस इनवर्स एक्स, ऑप्शन ए करेक्ट आहे. कोणता ऑप्शन करेक्ट आहे, ऑप्शन ए करेक्ट आहे. लक्षात घ्या. आता तुमच्या लक्षात आला असेल हा टाईप, मग हा टाईप तुमच्या लक्षात आला, याच्या पुढचे प्रॉब्लेम पण तितकेच इझी आहेत. लक्षात घ्या, तेवढेच सोपे आहेत. मग आता क्वेश्चन नंबर 103 तुम्ही बघा, 103 सॉल्व तुम्ही करणार आहे. लक्षात घ्या, तुम्ही तिथं लॉग एक्सला टी पुट करा, e⁻x म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल. बघा, मी जर लॉग एक्सला जेव्हा टी पुट करतो तेव्हा x इक्वल्स टू e⁻t येतं आणि dx ची व्हॅल्यू e⁻t आणि dt येतं, e⁻t आणि dt. आता 103 हा जो प्रॉब्लेम आहे मी देणार नव्हतं सॉल्व करून, पण आता देतोय. बघा, इझीच आहे. प्रॉब्लेम मध्ये दिलंय त्यांनी काय की लॉग एक्स, ओके, इंटू ब्रॅकेट लॉग एक्स प्लस 2 आणि इथं dx. ठीक आहे. आता लॉग एक्सला तुम्ही टी पुट केलंय, ओके, लॉग एक्सला तुम्ही टी पुट केलंय प्लस 2 आणि dx ची व्हॅल्यू काय येणार आहे, e⁻t आणि dt. बघा, मग आता e⁻t आपण अगोदर लिहूया, या टी नात मल्टिप्लाय करा, टी इंटू टी काय होणार आहे, टी स्क्वेअर प्लस टी नात मल्टिप्लाय करा 2t आणि dt. बघा ना, आता एक्स स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह काय असतं 2x, तसं टी स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 2t. म्हणजे हे तुमचं फंक्शन आहे आणि हे त्याचं डेरिव्हेटिव्ह आहे. मग आन्सर येणार e⁻t इंटू फंक्शन, फंक्शन आहे टी स्क्वेअर प्लस सी, पण e⁻t म्हणजे कोण आहे, एक्स, टी स्क्वेअर म्हणजे लॉग एक्स ब्रॅकेट स्क्वेअर, म्हणजे एक्स इंटू लॉग एक्स ब्रॅकेट स्क्वेअर, ऑप्शन ए करेक्ट आहे. आता नेक्स्ट जो क्वेश्चन आहे तुम्हाला ॲज अ होमवर्क देतोय, क्वेश्चन नंबर 113. सेक एक्स ना आत मल्टिप्लाय करा, मग सेक एक्स प्लस सेक एक्स टॅन एक्स मिळतंय. सेक एक्स हे तुमचं फंक्शन आहे, कारण सेक एक्स टॅन एक्स हे त्याचं कोण आहे, डेरिव्हेटिव्ह आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 136 पण होमवर्क आहे. ओके, म्हणजे बघा की रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स असतं, लक्षात ठेवा. मग त्याच्यानुसार फंक्शन कोण आहे, डेरिव्हेटिव्ह कोण आहे. 136 मध्ये तुम्ही बघा सॉल्व होण्यासारखाच प्रॉब्लेम आहे. नंतर क्वेश्चन नंबर 160, त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 161 मी ॲज अ होमवर्क तुम्हाला देतोय. 161 खाली क्वेश्चन जो आहे त्या टॅन इनव्हर्स एक्सला टी पुट करा. मग टॅन इनव्हर्सला टी पुट केलं टॅन इनव्हर्स एक्सला, तर 1/1 प्लस एक्स स्क्वेअर dx म्हणजे ते dt होणार आहे. लक्षात घ्या. ओके, बरं. आता 160 अवघड वाटेल, बिलकुल अवघड नाही आहे. ब्रॅकेट एक्सपांड करा, 1 - x ब्रॅकेट स्क्वेअर करा, डिनॉमिनेटर सेपरेट करा, प्रॉब्लेम सॉल्व होईल. इझी क्वेश्चन आहेत. आणि शेवटचा क्वेश्चन आहे तो पण ॲज अ होमवर्क तुम्हाला मी देतोय. बाळांनो, प्रयत्न तुम्हाला करायचेच आहेत. क्वेश्चन नंबर 170 बघा, e⁻x तिथं नाही आहे पण लॉग एक्स आहे. तसं असेल तर मगाशी सांगितलं लॉग एक्सला टी पुट केलं, एक्स e⁻t येतं, dx ची व्हॅल्यू e⁻t dt आणि डिनॉमिनेटर सेपरेट केला तर तुम्हाला तुमचं आन्सर म्हणजे फंक्शन कोण आहे आणि डेरिव्हेटिव्ह कोण आहे हे ओळखता आलं पाहिजे. म्हणजे इंटिग्रेशन मधला हा टाईप तसा अवघड वाटतो मुलांना, पण अवघड नाही आहे. तुम्ही टेक्स्टबुक ओपन करा, या टाईपचा प्रत्येक प्रॉब्लेम बघा, तुम्हाला फंक्शन आणि डेरिव्हेटिव्ह ओळखता आला पाहिजे आणि क्विक कॅल्क्युलेशन्स पटपट जमले पाहिजेत. मग तो होमवर्क कंप्लीट करा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.